एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस बघू शकताय. ऊस इथं मोडलेला आहे, कोल्ह्याने खाल्लेला असं दिसतंय. डुक्कर किंवा कोल्हा असा प्रकार करतात. आणि आत जाऊन फवारा घेणं प्रॅक्टिकली पॉसिबल होत नाही अनलेस तुमच्याकडे ड्रोन आहे. तर तुम्ही दुसरा एक उपाय करू शकता, तो म्हणजे तुम्ही जाडी तुम्ही बघू शकता ऊसाची, एकदम समाधानकारक जाडी आहे, भरपूर जाड ऊस आहे हा. नमस्कार शेतकरी बांधव मित्रांनो, स्वागत आहे व्हिडिओमध्ये. मी सुहास पाटील. मित्रांनो, मी आज आमच्या 10,000 एक ऊसाच्या प्लॉटवरती आलो आहे आणि इथं देखील मी आज बऱ्याच दिवसानंतर आलो आहे. मागच्या व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे आमचं बांधकाम सुरू असल्यामुळं, त्याचबरोबर माझी एक परीक्षा सुरू होती, थोडं बिझी होतो. आणि इकडं आमचं जे शेत आहे हे खूप आत असं रिमोट एरियामध्ये आहे, जिथं पायवाट असते यायचं म्हटलं तर. आणि अतिपावसामुळं ती पायवाट देखील येण्यास योग्य नसते आणि त्यामुळं आम्हाला इथं येणं झालं नव्हतं. आणि आज मी ऑलमोस्ट मला वाटतं एक 1.5 महिन्यानंतर आलो आहे. लास्ट टाईम मी आलो होतो तेव्हा आमचा ऊस जवळपास 11-12 पेरांवरती होता. आणि आज आता बघूयात आपण आपल्या ऊसाची आजच्या तारखेला, म्हणजे आज तारीख आहे 29 ऑगस्ट, आणि ही लावण जी आहे ही साधारण 11-12 डिसेंबरची लागण आहे. तर 8.5 महिन्याचा आपला ऊस कसा आहे आपण बघूयात, आणि पुढं आपण याच्याकडनं काय अपेक्षा करू शकतो हे देखील बघूयात. तर मित्रांनो, सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो, तर हा आपला 8.5 महिन्याचा ऊस आहे. 10,001 कांडी लावण केली होती आपण. सगळे व्हिडिओ आतापर्यंत जे मी पोस्ट केलेले आहेत, अगदीच लागणीपासून पहिले दुसरे आळवणी फवारणी देखील मी तुम्हाला पोस्ट केल्या होत्या. आता आज बऱ्याच दिवसाच्या गॅप नंतर मी शेतामध्ये आलो आहे ऊस बघायला आमचा. तर तुम्ही बघू शकता ऊसाची वाढ एकदम समाधानकारक आहे आणि साधारणपणे 17-18 पेरावर ऊस आहे. काही ठिकाणी 19 पेरावर आहे, काही ठिकाणी 17-16 पेरावर आहे. सो एकंदरीत म्हटलं तर वाढ चांगली आहे. आणि इथून पुढं अजून 4 महिन्याचा कालावधी आहे आपल्या ह्या पिकाला वाढीसाठी. आणि आता पाऊस चांगला लागला की पावसाळी डोस पण लागू होतोय आणि चांगली वाढ आपल्याला इथून पुढे बघायला मिळणार आहे या ऊसाची. मित्रांनो, हे पान बघा मित्रांनो, एकदम रुंद पान आहे, लांब सडक आहे. तर असं हे पिकाची फूड फॅक्टरी, जेवढी जास्त मोठी रुंद तेवढं अन्ननिर्मिती जास्त, तेवढी अन्ननिर्मिती जास्त होणार आणि पिकाची वाढ आपल्या चांगली होणार. आम्ही गेल्या महिन्यात इथं भांगलण केली होती, त्यावेळेस आम्ही हा पाला पाडून घेतला होता. बघू शकता आता हा पाला कुजायला सुरुवात झालेली आहे आणि 1 महिन्याभरात हा पाला पूर्णपणे कुजून चांगलं खत होईल पिकाला. बघू शकताय ऊस इथं मोडलेला आहे, कोल्ह्याने खाल्लेला असं दिसतंय. बघा, डुक्कर किंवा कोल्हा असा प्रकार करतात. फुटव्यांची संख्या म्हटलं मित्रांनो, तर 10,001 ही व्हरायटी अशी आहे की ती आपोआपच फुटवे मेंटेन करते. तर या ठिकाणी आपल्याला एक साधारण 10 फुटवे बघायला मिळतात ऊसाचे. सगळ्यांचीच वाढ चांगली आहे, उंची चांगली आहे आणि जाडी पण सुंदर आहे एकदम. आणि काही ठिकाणी आपल्याला असे बघा इथं 5 फुटवे बघायला मिळतात, बाकीचे जे कोंब होते ते मेलेले आहेत, वाढलेले आहेत. ते बघा आता इथं फक्त 5 कोंब आहेत. या ठिकाणी बघा मित्रांनो, पुन्हा एक 8-10 तरी आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. इथं 11 आहेत, इथं 5 आहेत, इथं 10 आहेत, पुढं परत 5-6 आहेत इथं बघा. तर एकंदरीत म्हटलं तर मला वाटतं की एक जेमतेम 6-7 फुटवे आहेत त्या ऊसाला. आणि त्या हिशोबानं आम्ही तुमचं प्लॅनिंग केलं होतं, कारण का 10,001 ऊसाची जी व्हरायटी आहे ह्याला वजन भरपूर पडतं, जाडी चांगली होते, त्यामुळे ह्याला फुटवे जरी आपण कमी धरले तरी टनेज चांगलं पडू शकतं. आणि त्या हिशोबानं आम्ही ह्याची लागण केली होती एक डोळा पद्धतीनं. हा मित्रांनो आपला ऊस आहे, तो पाट पाण्यावरचा ऊस आहे. हे बघा, याला पेरं मोजू आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि हे 16 पेर 17. सगळे पेरं बघा लांब आहेत, जाडी चांगली आहे आणि अजून याला एक 3.5-4 महिने कालावधी मिळणार आहे तुटून जाईपर्यंत, त्यामुळे आपला अजून याची वाढ बघायला मिळणार आहे पुढच्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये.
उसावर असा हा लाल प्रकारचा तांबेरा बघायला मिळतोय. हा एक बुरशीजन्य रोग आहे आणि तुमच्या देखील उसावर असा तांबेरा पडला असेल, करपा पडला असेल, तर तुम्ही याच्याकरता एक बुरशीनाशकाचा स्प्रे घेणं आवश्यक आहे. तसं केल्यास ताबडतोब आटोक्यात येतं. नाही तर होतं काय बघा, हे असं दुर्लक्ष झाल्यानंतर हे पान बघा असं पूर्णपणे कसं करपलंय, आणि अशा प्रकारे ह्या पानातलं हरितद्रव्य पूर्णपणे नाहीसं होतं. आणि त्याच्यामुळं काय होतं तर बेसिकली हे पान म्हणजे एक पिकाची आपल्या फूड फॅक्टरी आहे, अन्ननिर्मितीचं काम इथं होतं. आणि जेव्हा हे पूर्णपणे झाकून जातं अशा एका रोगानं, तर पिकाला अन्ननिर्मिती करता येत नाही आणि अन्न नसलं की पीक आपोआपच वाढ खुंटते आणि हळूहळू ते वाळू लागतं आणि पीक मरतं आपलं. तर आता आम्हाला ह्याच्यावर एक स्प्रे घ्यावा लागेल. बघू आता स्प्रे घेणं तर दिसत नाही शक्य असं, तेव्हा आता खतामधून आम्हाला किंवा ड्रिपमधून काहीतरी खतं सोडावं, औषधं सोडावं लागेल. मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये काही औषधांची नावं रेकमेंड करतो, त्याचबरोबर तो आम्ही स्क्रीनवर दाखवलेलं जे नाव आहे हे म्हणजे सिंजेंटा कंपनीचं ग्लोइट. हे खूप इफेक्टिव्ह आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर माहिती असेल की सिंजेंटा कंपनीचं टिल्ट नावाचं औषध आहे, तर ते टिल्ट आणि त्याचबरोबर सिंजेंटा कंपनीचं स्कोर हे दोन जे स्ट्रॉंग बुरशीनाशक आहेत ह्याचंच कॉम्बिनेशन करून हे ग्लोइट केलेलं आहे. तर हे खूप इफेक्टिव्ह आहे. असं तांबिरा, करपा, लीफ ब्लास्ट म्हणतो आपण ह्याला, त्यासाठी खूप चांगला आहे. तर तुम्ही त्याचा स्प्रे घ्यावा. एका लिटरला 2 मिली ह्या प्रमाणात तुम्ही स्प्रे घ्या. त्याच्यासोबत तुम्ही एखादं वाढीचं खत म्हणजे 0050 किंवा पोटॅशियम सोनेट मिक्स केलात तर पिकाची वाढ अजून चांगली होईल, झाडी चांगली होईल ऊसाची. तर हे तुम्ही घेणं आवश्यक आहे जर तुमच्या पिकामध्ये अशा प्रकारे तुम्हाला तांबेरा दिसत असेल तर. तर मित्रांनो, तुम्हाला जर अशा ह्या तांबेऱ्याकरता फवारा घेणं शक्य नसेल, जे बहुतांश लोकांना होणार आहे कारण का ऊस आता मोठा झाला आहे सगळ्यांचा आणि आत जाऊन फवारा घेणं प्रॅक्टिकली पॉसिबल होत नाही अनलेस तुमच्याकडे ड्रोन आहे, तर तुम्ही दुसरा एक उपाय करू शकता. तो म्हणजे तुम्ही खतामध्ये मिक्स करून जमिनीमध्ये गंधकचा वापर करू शकता. गंधक हा एक नैसर्गिक काइंड ऑफ बुरशीनाशक आहे, त्याच्यामुळं बुरशीला आळा बसतो आणि पिकाची वाढ चांगली होते, काळोखी लागते पिकाला. तुम्ही खतामध्ये मिक्स करून तुम्ही गंधक देऊ शकता किंवा आजकाल बाजारामध्ये बरेच मातीतून देण्यासारखे बुरशीनाशकं आहेत, जसं UPL कंपनीचं सॅफिलायझर आहे, असंच इतर कंपनीचे देखील बुरशीनाशकं आहेत मार्केटमध्ये अवेलेबल. तुम्ही चौकशी करू शकता आणि तुम्ही ते आणि गंधक असं देखील कॉम्बिनेशन करू शकता. असं केल्यास तुमचा स्प्रेचा व्याप वाचेल किंवा जिथं शक्य नाही आहे तिथं तुम्हाला काहीतरी पर्याय मिळेल. मला आता एक माझी नोट सापडली जी मी फोममध्ये खूप आधी लिहून ठेवली होती. साधारण 8 जानेवारीची ही नोट आहे. त्यावेळेस मला वाटतं आमची जस्ट उगवण झाली होती ऊसाची. मी मोजले होते किती ऊस आहेत सरासरी प्रत्येक सरीमध्ये आणि एक अंदाज मांडला होता किती ऊस असतील. तर त्या नोटप्रमाणे म्हटलं तर 2700 ऊस आमचे जगले होते त्यावेळेस. तर आज आपण बघतोय की सरासरी प्रत्येक ठिकाणी 5-5 काही ठिकाणी 8-10 असे कोंब आहेत. मी जरी धरून चाललो की 5-6 आपले जरी हे कोंब जगले सशक्त झाले इथून पुढं, तर 2700 × 5 जवळपास 14000 आसपास हा आकडा जातो. आणि आपल्या ऊसाला जर 1-2 किलोच्या पुढं वजन भरलं तर सरासरी 2 टनचं ॲव्हरेज पडायला हरकत नाही. आणि आजच्या घडीला आपल्या ऊसाला काही ठिकाणी 18-19 काही ठिकाणी 15 असे पेरं आहेत. तर इथून पुढं म्हणजे आता सप्टेंबरचा महिना पूर्ण ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत आपले पेरं वाढत जातात. त्यानंतर मात्र पेरं सहसा जास्त वाढत नाहीत, संख्या वाढत नाही, पण जाडी हळूहळू वाढत राहते किंवा मेंटेन राहते. त्यामुळे आपण असं म्हणू की प्रत्येक महिन्याला एक ॲव्हरेज 3-3 पेरं जरी वाढली, 3-4 तरी एक 25-30 आसपास टार्गेट आहे की आपला हा ऊस तितक्या पेरांवर जाईल. आणि वजन म्हटलं तर 1.5-3 किलोपर्यंत वजन भरलं पाहिजे ऊसाचं. तर आपण आता हा व्हिडिओ जो मी पोस्ट केला आपण पुन्हा एकदा नोव्हेंबरमध्ये चेक करूयात की हा अनुमान कितपत खरा ठरतोय, किती चुकतोय आपण त्यावेळेस बघूयात. मध्ये काय सुधारणा करावं लागतील आम्हाला ते देखील मी सांगेन तुम्हाला. काय सुधारणा मी केल्या, काही एक्स्ट्रा गोष्टी केल्या ऊसासाठी त्यात मला नक्कीच कळवीन. आता आमचा बांधाकडचा ऊस आहे, तर जस्ट रँडमली आपण चेक करूया की किती पेरावर आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 आणि 19 पेर काढलेला आहे. हा देखील ऊस आपला 19 पेरावर आहे. जाडी कमी जास्त आहे पण एकंदरीत मला वाटते वाढ ही समाधानकारक आहे आणि अजून चांगली वाढ आपल्याला इथून पुढं नक्कीच बघायला मिळेल. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. आपण आपल्या 10000 ऊसाच्या प्लॉटवरती आलो होतो. आपण बघितलं की ॲव्हरेज म्हटलात तर 5-7 असे फुटवे आहेत आणि तसेच आपल्याला एक्सपेक्टेड होते कारण का मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे 10001 व्हरायटी आहे. याच्यामध्ये फुटवे जास्त नसतात आणि इस्पेशली लागणीला फुटवे कमी असतात.
खोडाला फुटवे खोडवं ठेवलं तर खोडाला फुटवे वाढतात, पण ह्याला वजन चांगलं पडतं. त्यामुळं तुमचा शेजारचा प्लॉट जर 86-32 किंवा इतर कुठली व्हरायटी असेल तर तुम्हाला कदाचित वाटतं की त्याला फुटवे जास्त कसे काय, आम्हाला कमी कसे काय, तर असं नाही. ह्या मुळात ह्या व्हरायटीचे तशीच गुणधर्म आहेत, फुटवे कमी पण जाडी जास्त, वजन जास्त पडतं. तर आपण बघितलं की साधारणपणे 5-6 काही ठिकाणी 7-8 देखील फुटवे आहेत. आणि पेरं म्हटलात तर उच्चांकी मी मगाशी मोजलं ते 19 पेरं होती, पण ॲव्हरेज बऱ्याच ठिकाणी 16-18 अशी आपल्याला पेरं बघायला मिळतात. आणि अजून इथून पुढं 4 महिने पिकाला कालावधी मिळणार आहे तुटून जाईपर्यंत. आणि आमचं हे जरा आत रिमोट असल्यामुळे इथं ऊस तोड जरा उशिरा येते, त्यामुळे अजून 4 महिने आहेत. आणि ह्यामध्ये आता आपला पावसाळी डोस जो टाकला होता आपण रिसेंटली तो लागायला सुरुवात होईल. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा ड्रिपद्वारे ह्याला ठराविक खतं सोडणार आहेत. ती खतं काय असतील मी त्या वेळेस मला सांगत जाईन. त्याच्यामुळे नक्कीच अजून चांगली जाडी आणि आपल्याला पिकाची वाढ बघायला मिळेल. आणि दुसरी गोष्ट बघितली आपण ती म्हणजे आमच्या पिकामध्ये आम्हाला तांबिरा दिसतोय. तुम्हाला देखील अशा प्रकारे जर तो बुरशीजन्य रोग दिसत असेल तर त्याच्यावरती स्प्रे घेणं आवश्यक आहे. सो तो स्प्रे नक्की घ्या, तांबिरा कमी येईल आणि त्याचबरोबर पिकाची वाढ देखील चालू राहील. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू अँड बाय बाय.